पुढे आज आपण आहोत अशा ठिकाणी, इसाचं हे धरण आहे आणि या धरणाच्या ठिकाणी आपण आलेलो आहोत. काय पाणी पसरलेलं आहे म्हणून सोहळा दिसते. मला वाटत नाही की इतकं जी ब्युटी आहे ती याच्यामध्ये कॅप्चर होऊ शकेल. आणि तिकडं आपण पाहू शकता की तो जो कारखाना दिसतोय हे हा रत्नाकर गुट्टेचा साखर कारखाना. पाहू शकता की किती सुंदर पद्धतीचं हे दृश्य आहे. आणि इकडं तर सर्वात काय म्हणता येईल, पाण्याचं रौद्रत्व काय असतं याची जाणीव तुम्हाला येते. हा जो प्रवाह आहे, हा जो पाण्याचा प्रवाह खरंच हा निश्चितच खरंच भीती वाटतं. हे उंचीचं जे आकलन आहे ते मुंबईच्या या कॅमेऱ्यातून घेऊ शकत नाही. तसं पाण्याचं उद्रत